पावसानं उघडीप दिल्यानं तब्बल 10 एकर कपाशीवर ट्रॅक्टर फिरवल्याची दुर्दैवी वेळ जालना जिल्ह्यातील एका शेतकऱ्यावर आली आहे. अंबड तालुक्यातील वडी गोदरी आणि सौंदलगाव परिसरामध्ये खरीप पेरणीनंतर एकही चांगला पाऊस पडला नाही. शेतकऱ्यांनी रिमझिम पावसातच खरीप पिकांची लागवड केली. याच तालुक्यातील सौंदलगावचे शेतकरी जयप्रसाद पिंगळे यांनीही 10 एकरवर कपाशीची लागवड केली, मात्र पेरणीनंतर पाऊसच पडला नसल्यानं त्यांची संपूर्ण कपाशी वाळून गेली आणि त्यामुळं वैतागून त्यांनी कपाशीवर ट्रॅक्टर फिरवलाय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. सबस्क्राईब करा आमचं चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसंच डाउनलोड करा आमचं ॲप आणि भेट द्या आमच्या वेबसाईटला www.amnews.live.